在啊。ऐतिहासिक कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तरुण कांबळे श्री कृष्णाजी कांबळे बाबूराव बाबू व्यासपीठावर बसलेले इतर आणि ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या साहित्य शारदेचा जो मुद्दा महाराष्ट्राच्या बनतोय साहित्य शारदेच्या दरबारात केवळ एका दलित स्त्रीची ही चित्तरकथा अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडला नाही तर दबलेल्या मनाचा मोठेपणा यातून ही चित्तरकथा प्रकाशित केली त्या सौभाग्यवती शांताबाई कांबळे आणि उपस्थित रसिक क्षमा करा मी या ठिकाणी वेळेवर येऊ शकलो नाही माधवरावांच्या बरोबरीचा हा आजचा दुसरा कार्यक्रम किंवा उशीर आहे कारण परवाच्या एका सभेमध्ये ते म्हणाले की कलावंतांचं मोठेपण राज्यकर्त्यांना उशिरा कळतं आणि ते राज्यकर्त्यांना उशिरा कळलं पाहिजे एवढ्या करतात की समाजातले जे अनेक प्रश्न असतात ते लवकर समजत नसतात ते त्यामध्ये चुकीचं आहे असं मलाही वाटत ह्या कार्यक्रमाला मनापासून मला इथे यायचं होतं मी श्री अरुण कांबळेंना म्हणालो होतो की मी कितीही अडचणीत असलो तरी ह्या कार्यक्रमाला येणार कारण ज्या सामाजिक वेदना आहेत यामध्ये लिहिलेलं जे प्रत्येक अक्षर आहे ते ह्या दलित वर्गीय महिलेचे आणि समाजाचे अश्रू आहे की आमच्या दलित वर्गीयांच्या जीवनामध्ये त्या ज्या ज्या घटना दाखले त्यातनं केला त्याचा एक प्रसंग अतिशय चांगला आणि विशेषतः त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सोलापूरला जी दोन भाषणं झाली त्यातल्या एका भाषणाला ते हजर होते आणि मी या काही प्रसंग त्यामध्ये चालण्याचा प्रयत्न केला कारण ह्या बजेटच्या गडबडीमध्ये मी काय वाचू शकलो नाही कारण काय मी जगाला दर्शन देऊ इच्छिते त्याचं दर्शन देण्याचं कार्य मात्र या समजा पण ही जी जिद्द आहे ती जिद्द लेखिका शांताबाईने दाखवली याचा मला जास्त आनंद होतो कारण जसा मुलगा आहे कारण त्यांनी त्यांच्या प्रस्तावनेत म्हटलेलं आहे की केवळ प्राध्यापक कांबळेची आई म्हणून त्या कलाकृतीचं स्वागत होता कामाने दोघे तेवढेच मोठे कारण मुलगाही विभागीय साहित्य संमेलनामध्ये म्हणालो होतो की हे विस्तेमध्ये तुडवत आलेले पाय पप आणि पावडरने शोभा आणणाऱ्या हाताकडे नेण्याचा प्रयत्न जर झाला नाही सुंदर कारण लेखक हा खरा सौंदर्यवादी असला पाहिजे असा दंडक दंडक कुणी घातला मला माहिती नाही जर लेखक सौंदर्यवादी असला पाहिजे तर तो सौंदर्य शोधतोय तर ज्या घाणीमध्ये कमळाचं फुल उघडतं त्या घाणीमधल्या शिखराला जर तुम्ही विसरायला लागलात तर त्या कमळाला शिशुपितपणा कधीच येणार आणि म्हणून या सगळ्या आधुनिकतेच्या जगामध्ये वाढणाऱ्या सौंदर्यवादी लेखकांना मी त्या ठिकाणी आव्हान करण्याचा प्रयत्न केलेला त्या आव्हानामधला हा एक भाग आहे अजून 15 दिवस लोटत नाही तर एक ग्रामीण भाग तो चांगला भाग असेल प्रचाराला मतदारसंघा त्या तिथल्या मतदारसंघामध्ये अनेक वेळेस जाऊन आलेलं आहे विरोधी पक्षाचा बालेकिल्ला आज तिथं आहे परंतु त्या सांगोल्यामध्ये कोळेगाव वगैरे हा जर सगळा भाग जर पाहिला ज्या गावी त्या राहत होत्या ते गाव सुद्धा की जिथं बैलगाडी सुद्धा वेळेवर राहत नव्हती दुष्काळी भाग एक वेळेस तर खायला मिळेल तर दुसऱ्या वेळेस खायला मिळणार नाही अशा प्रकारचा तो सगळा भाग आणि त्या काळी तिथं एवढं शिक्षण घेणं हे कठीण काम परंतु त्यांनी शिक्षण घेतलं आणि शेवटी त्या एज्युकेशन फील्ड मध्ये त्यांनी काम केलं आणि म्हणूनच आज मुलगा कोण आहे याच्याशी माझा संबंध मी जोडू इच्छित नाही
कारण की मनामध्ये जिद्द आहे, जी उर्मी आहे, ती एक दलित वर्गीय स्त्री तिने हा मार्ग मोकळा करून दाखवला की ज्या वेळेच्या काळामध्ये अतिशिरपणा असताना देखील ज्या जिद्दीने त्या पुढे आल्या आणि एज्युकेशन ऑफिसर बनल्या त्या, यामध्ये खरं म्हणजे त्यावेळेस समाजाने स्वीकारलं का स्वीकारलं आणि त्यावेळेचा समाज तुमची क्रेडिबिलिटी तुमच्यामध्ये असल्याशिवाय, ज्ञान असल्याशिवाय स्वीकारायला तयार नव्हतं. आज थोडासा वेगळा आहे, कुठेतरी माझा वकिला आहे, कोणतरी मंत्री एखादा फोन करून सांगतो किंवा एखादा अधिकारी सांगतो, जरा ज्ञान कमी असलं तरी चालेल, पण जरा एखाद्या कॉलेजमध्ये सांभाळून घ्या, त्या मुलाचं काय होतं कोणी माहिती नाही. परंतु दलित वर्गीयांच्या मधला जर एखादा यायचा असला तर तो न बोलतो का न बोलतो याचा अभ्यास करणारी मंडळी आधी आहे, याचा विश्वास तुम्हाला आणि मला पडता कामा नये. ही जर परिस्थिती आज आहे तर त्या काळामध्ये काय परिस्थिती असेल याचा विचार केलेला आणि त्याचं हे सगळं चित्रण त्यांनी संपूर्ण आयुष्याच्या विषयी त्यांनी चित्रण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये दुःख आहे, आनंद आहे, पण त्या दुःखापेक्षाही आनंदाला त्यांनी कौटाळण्याचा प्रयत्न केले. त्या चित्रकथेमध्ये खरी जर त्याचं जर चित्र जर फुटलं असेल तर दुःखापेक्षाही त्याने आनंदाला स्वीकारण्याचा प्रयत्न केला आणि आनंदाला स्वीकारण्यापेक्षाही त्यांनी जीवनाची फिलॉसॉफी शोधण्याचा प्रयत्न केलाय. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दगडांच्या देवाला पुजू नका म्हणून जो संदेश त्यांना दिला तो नेमका संदेश त्यांनी स्वीकारला. आणि म्हणून माझा आजही मी नेहमीच मी सांगत असतो की मी जरी माझ्या खाजगी जीवनामध्ये मी देवाला जात असलो, कुठेतरी पायरीवर डोकं ठेवत असतो, माझा देव मला दिनकर साक्रीकर वाटतात, माझा देव मला माधव गडकरी वाटतात, कारण जो आम्हाला मार्ग दाखवतो आमच्यावरल्या अन्याय धुवून काढतो त्याच्यावर त्याच्या पायरीवर डोकं ठेवणं यामध्ये काही चुकीचं नाही. त्याच्यामधलं वात्सल्य प्रेम, त्याच्यामधलं जो मोठेपणा आहे, त्याच्यामध्ये असणारी जी कृतज्ञता आहे ती दाखवण्याचा तो प्रयत्न करतो. याच कारण असं की समाजाला मार्ग दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोण म्हणतो की जर मी उद्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या त्या फोटोवर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवर डोकं ठेवलं तो माझा देवच आहे. समाजाची अन्यायाची सगळी दारं उघडून ठेवली त्यांनी आणि त्या दारामध्ये आम्हाला फिरण्याचा मार्ग मोकळा करून दिला तर त्यामध्ये चुकीचं असं काही वाटणार नाही. कारण देव देखील आमचे जसा समाज बदलतो तसे आमचे देव बदलत असतात आणि ते बदलत राहणार. बदलण्याची प्रक्रिया झाली नाही. आपल्याला माहिती आहे की विनिर्मी शंकराचार्याबरोबर मांडत करत मी गंभीरपणे प्रतिज्ञा करणारा एक कार्यकर्ता आहे. मी माझ्या राजकीय सगळ्या गेल्या 12 वर्षाच्या आयुष्यामध्ये कधीही देवा शपथ अशा प्रकारची शपथ घेतली नाही. नेहमी मी गंभीर कारण माझा विश्वास देवावर नाही असं नाहीये. असेल जर कुठे देव, कारण देव म्हणूनच मी साक्रीकरांची पूजा करतो, देव म्हणूनच मी महात्मा ज्योतिरावांची पूजा करतो, देव म्हणूनच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा करतो, हे जर मला मान्य असेल तर मला कुठे देव देते माझाही पत्ता मला सांगता येत नाही. कदाचित तुझ्या माझा देव दुसरा असेल का महाराजची पूजा करता तुम्ही. महाराजची पूजा करत असताना त्याचा उदोउदर करतो आणि उदोउदर करणं म्हणजेच तो भक्तीचा मार्ग आहे. यापेक्षा दुसरा मार्ग असू शकत आणि म्हणून ज्याची त्याची देवपूजा ही निराळी असते. पण आज आम्ही आलो की देवपूजा करायला आलो तो शांताबाई त्या व्यक्तीची देवपूजा करायला आलो. त्यांनी ह्या दलित समाजामध्ये अज्ञानामधली स्त्री तिने मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला आणि आपली चित्रकथा ती सर्वसामान्य माणसांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ती आमच्या समाजामधली देव. अनेक महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या दलितांना एक नवी चेतना आणि प्रेरणा देण्याचं काम शांताबाईने केलेलं आहे आणि ते शांत चित्ताने केलेलं आहे. म्हणून त्याचा जास्त आनंद आहे. हातामध्ये कुठेतरी शब्दांच्या तलवारी घेऊन त्यांनी काम केलेलं नाही. त्यांच्या संपूर्ण चित्रकथेमध्ये त्यांनी आसूर कुठे घेतलेला नाहीये. कारण मी नेहमी म्हणत असतो की दलित साहित्यामध्ये एकेकाळी जरी त्यामधले शब्द त्यामधले वाक्य ती जरी रागाच्या पोटी आलेली असतील, तिरस्कारापोटी नाही, जे तुकारामांचं तेच झालं, ज्ञानेश्वराचं देखील तेच झालेलं आहे. नाही असं कृपया म्हणू नका. मी नेहमीच सांगत असतो की पंढरपूरच्या वाळवंटामध्ये 13व्या शतकामध्ये ब्राह्मण ज्ञानेश्वर आणि महार चोखामेळा जर एकत्रित नाचतात आणि दोघेही अनंतात विलीन होतात पण त्यांचे शब्द हे अमर राहतात, हे कशाचं ठीक आहे. तुकारामाची
सगळी ही गाथा बुडवण्याचा प्रयत्न केला लोकांनी, काही विशिष्ट लोकांनी बुडवण्याचा प्रयत्न केला, पण संपूर्ण तुकाराम आधी जिवंत राहिलेला आहे. त्यांनी तर पैजारा काढून मानावा म्हटलं त्या काळात. पण तेच आत्रे तेच सत्य घेऊन तुम्ही पुढे निघाले, तेच माधवराव निघतात, तेच आम्ही सगळे निघतो. म्हणजे एकेकाळी तुकाराम देखील दलितच होता, त्यालाही वाळी टाकलेलं होतं वाण्याचा होता म्हणून, पण त्याचे शब्द आणि साहित्य अमर राहतात आणि म्हणून मी तो वारसा सगळा सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. हा वारसा कांताबाईंचा वारसा, हा व्यासांचा वारसा आहे. कांताबाईंचा वारसा हा वाल्मिकींचा वारसा आहे, ज्ञानेश्वराचा वारसा आहे. कारण व्यास आणि वाल्मिकी हे कोण होते शेवटी? दलित वर्गीयांचेच प्रतिनिधी होते. व्यासांच्या बाबतीमध्ये तर माहिती आहे की एका कोळीनेचा मुलगा. ते स्वीकारायचं की नाही तो प्रश्न ह्या उच्च पुरुष सगळ्या साहित्य मंडळाचा आहे. त्या वादात मी जाऊ इच्छित नाही, पण मला जे पटत आहे परंतु जर रसिक म्हणून मला ह्या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे तर तितकाच माझ्या मनामधल्या शंका मांडण्याचा आणि त्या दूर करून घेण्याचाही अधिकार आहे. ज्यांना दूर शंका करता येत नाही त्यांना मात्र म्हटलं पाहिजे की तुमचं चुकतंय आणि मी सांगतो हे बरोबर आहे, ते मान्य केलं पाहिजे. असं उद्या कोलामध्ये आपल्याला जायचं नाही, कारण आम्हाला एक नवीन मार्ग सापडलेला आहे. त्या नवीन मार्गाने जात असताना आम्हाला आजूबाजूचा विचार करायचा नाही, आम्हाला आमच्या पार्श्वभूमीकडे बघायचं नाही, पण भविष्याकडे आमची झेप घेत असताना तो चंद्र आम्हाला हिरावून आणायचा आहे, त्याची शीतलता आम्हाला घ्यायची आहे. पण आम्हाला त्या सूर्याच्या प्रकाशाची दाहकता आम्हाला नको आहे आता, कारण शीतलता या दाहकतेच आम्ही वावरून निघालेलो आहोत. पण आता आम्हाला शीतलतेकडे जायचं आहे, त्या चंद्राला शिरकून घ्यायला आम्ही निघालो. आणि म्हणून चंद्र हे सौंदर्याचं प्रतीक आहे, चंद्र हे जर शीतलतेचं प्रतीक आहे, चंद्र जर हे मांगल्याचं प्रतीक आहे, तर दलित साहित्याला त्या मांगल्यामध्ये बसायचं आहे आणि ती बसण्याची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू झाली आहे. त्या प्रक्रियेतला हा एक महामणी आहे की आमच्यामधली एक दलित भगिनी, तिने आज एक फार मोठा प्रयत्न केलेला आहे की माझा जन्माची चित्रकथा, जन्माचा हा शब्द त्याने वापरलेला आणि मला त्याचा जास्त आनंद वाटतो की छापताना देखील त्यांनी माझ्या हा शब्द वापरला. माझ्याने अनेक ठिकाणी कोरड्यास वगैरे शब्द त्यांनी दैनंदिन माधवराव आजही मी माझ्या घरी शब्द वापरतो, आपल्यालाही माहिती आहे. काही वेगळंच नाही हो, माणसं सुटापटामध्ये असले म्हणजे सगळेच बाहेर चांगलं म्हणतात, पण आपलं जे जीवन आहे ज्याला मागे बघता येत नाही तो कधी मोठाच होत नाही किंवा पुढे जाऊ शकत नाही. जीवनामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला नाहीतर मी जिथे आहे त्यावरच मी तिथे आणि म्हणून मागे बघण्याची ही प्रक्रिया या समाजामध्ये चांगली घडते. आत्मचिंतनाची एक नवीन प्रक्रिया या समाजामध्ये घडते, विशेषतः या साहित्यामध्ये घडते, याचा माझ्यासारख्याला एक रसिक म्हणून जास्त आनंद वाटतोय. आणि म्हणून मी खरं म्हणजे आता जास्त बोलू नये या सगळ्या रेटिंगच्या पुढे, परंतु उशिरा आलेला असताना देखील पहिला मी परवा उशिरा येण्याचं कारण माधवरावांना सांगितलं होतं, पण या ठिकाणी सांगू इच्छित नाही. कारण मध्यंतरी मी त्या परवाच्या दिनकर पाटलाच्या पोराला मी जरा उशिरा गेलो कार्यक्रमाला. बजेट होतं आदल्या दिवशी सोमवारी आणि तो कार्यक्रम रविवारी होता, पण उशिरा गेलो आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलं. एकीकडे न्यायमूर्ती अध्यक्ष होते, माधवराव प्रमुख पाहुणे होते, आमचे दोन पत्रकार जे माझ्याविषयी नेहमीच अतिशय कौतुकानं बोलतात आणि ज्यांचा नेहमीच आमच्या पाठीमागे आशीर्वाद आणि शुभेच्छा येते, तर मी म्हणालो की मी मुद्दामच उशिरा आलो इथे. आणि त्यांना कारण सांगितलं की एक न्यायमूर्ती आणि एक ज्येष्ठ पत्रकार बसलेले आहे. एकदा मी विनोबाजींच्या कडे गेलेलो, त्यांनी मला 9 ची वेळ दिली होती, मी पोहोचलो 9:15 आणि आज चिठ्ठी पाठवली त्यांच्याकडे की सुशील कुमार शिंदे आले. लगेच 5 मिनिटात चिठ्ठी बाहेर आली विनोबाजी भावेंच्या कडून, ही 75 ची गोष्ट आहे. त्यांनी लिहिलं, जो ठरल्या वेळेपेक्षा उशिरा येतो तो पुढारी, आपण आधी आलात म्हणून म्हणाली. आणि म्हणून मी त्यावेळेस म्हणालो होतो की एक पत्रकार आणि एक न्यायमूर्ती असताना मला राजकारणातून माघारी जायचं नव्हतं म्हणून मी मुद्दा उशीर आलो, पण आधी असं घडेल असं मला वाटलं नव्हतं. माधवरावजी, आज मी त्या वाक्याचा उपयोग करू इच्छित नाही, पण आपणही विधानसभेत आलेला होता, आपल्याला अशी अडचण माहिती होती, पण हा कार्यक्रम असा होता.